ट्रॅव्हल विथ बीबी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटनवर आणि हो शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील सर्वात आधी। मित्रांनो, यावर्षीच्या पावसाळी हंगामातला एका नवीन धबधब्याचा व्हिडिओ मी तुमच्या भेटीला घेऊन आलेलो आहे। हाजीमलंगपासून इर्शाळगडाच्या सुळक्यापर्यंत ही जी माथेरानची डोंगररांग पसरलेली आहे, या डोंगररांगेमध्ये अनेक परिचित आणि अपरिचित असे धबधबे आहेत। त्यापैकी काहीसा अल्पपरिचित असलेला धबधबा म्हणजे वांगणीजवळ वसलेला भगीरथीचा धबधबा। या धबधब्याला मी अल्पपरिचित यासाठी म्हणतो मित्रांनो, कारण यापूर्वी हा अगदीच अपरिचित होता। अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून हा धबधबा बऱ्याचशा पर्यटकांपर्यंत पोहोचला आणि त्यामुळे या धबधब्याला थोड्याफार प्रमाणात प्रसिद्धी मिळाली आणि अलीकडच्या काळामध्ये या धबधब्याकडे पर्यटकांचा ओघ वाढलेला आहे। तर या धबधब्याकडे येण्यासाठी मित्रांनो आपल्याला उतरावं लागतं वांगणी रेल्वे स्थानकात, जे मध्य रेल्वेचं स्थानक आहे। वांगणी रेल्वे स्थानकात उतरून आपल्याला स्टेशन बाहेरनं रिक्षा मिळू शकते। 20 रुपये प्रति माणसी सीट दराने आपल्याला ही रिक्षा थेट धबधब्याच्या पायथ्याशी घेऊन जाते आणि तिथून आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटांची पायपीट करत आपण धबधब्यापर्यंत पोहोचू शकतो। तर आतापर्यंत मी एकटा होतो आणि गेला तासभर मी वाट बघत होतो अशा एका माणसाची, अशा एका गुन्हेगाराची। तो गुन्हेगार आता आलेला आहे, तुम्हाला दाखवतो। विवेक आता आलेला आहे। गेली तासाभरापासून मी त्याची वाट बघतो। या निवांत ठिकाणी या जांभळीच्या सावलीमध्ये मी वाट बघत होतो आणि अजून दोघे तिघे जण फरार आहेत, त्यांचा अजून पत्ता नाहीये। सध्या तरी आम्ही पुढे जातोय। आता मी उभा आहे वांगणीपासून त्या धबधब्याचा जो रस्ता आहे त्या दरम्यान मी आता उभा आहे, याचीच वाट बघत होतो आणि आता धबधब्याकडे आपण जाऊया। आधीच खूप उशीर झालेला आहे, बाकी माहिती मी तुम्हाला पुढे गेल्यावर देतोच। मी आता पोहोचलेलो आहे या छोट्या खेडेगावामध्ये। या गावाचं नाव आहे बेडीस गाव। वांगणी स्थानकातनं रिक्षाने आपण या गावापर्यंत येऊ शकतो आणि इथून म्हणजे साधारण इथनं आपली पायवाट चालू होते आणि इथून 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण धबधब्यापर्यंत पोहोचू शकतो।